Okay. So last lecture, what we have studied in that fluid corrosion. Sorry. Second type is what? Fluid corrosion localized. In that third type राहिला होता आपला liquid flow related corrosion, त्यामध्ये erosion, impingement attack, then chemical reaction related corrosion. So in that we have seen the galvanic corrosion, oxygen concentration cells, and we have studied the hydrogen embrittlement. Then next we have to see the third type. So what is that third type? That is the fluid corrosion structural. So in that structural fluid corrosion type, the structural or the mechanical strength is reduced on account of the corrosion. आता ह्यामध्ये काय होतंय बघा, तर स्ट्रक्चरल फ्लुइड corrosion टाइप मध्ये मेकॅनिकल स्ट्रेंथ असते, ती काय होते, तर ती रिड्यूस होणार आहे. So in that the mechanical strength it can be reduced. So this may occur when the component of the alloy is reduced. आता हे जे फ्लुइड corrosion स्ट्रक्चरल आहे म्हणजे मेकॅनिकल, ते कधी ऑकर होते बघा, तर जेव्हा आपण alloyचा जो कंपोनेंट आहे तो काय करतोय, तर रिमूव्ह करतोय और रिलीज इनटू द सोल्युशन, किंवा काय करतोय आपण, तर एखादा जो कंपोनेंट आहे alloyचा तो काय करतोय आपण रिमूव्ह करतोय किंवा त्या सोल्युशन मध्ये रिलीज करतोय, तेव्हा काय होते बघा, तर हे फ्लुइड corrosion स्ट्रक्चरल आहे ते काय होते, तर ऑकर होते. सो फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे बघा. सो फर्स्ट इज व्हॉट, ग्राफाइट corrosion. आता ग्राफाइटचं corrosion बघा कसं होतं ह्यामध्ये. सो द ग्राफाइट इज द ॲलोट्रॉपी ऑफ कार्बन. मग तो जो ग्राफाइट आहे ती काय आहे बघा, तर ॲलोट्रॉपी आहे. कशाची ॲलोट्रॉपी आहे, तर कार्बनची ॲलोट्रॉपी आहे, ग्राफाइट आहे तो. सो दिस ग्राफाइट corrosion इट कॅन ऑकर्स इन द ग्रे कास्ट आयर्न. आता हे जे ग्राफाइट corrosion आहे बघा, ते काय होते बघा, तर ग्रे कास्ट आयर्न मध्ये काय होते, तर ऑकर होते. सो द मेटॅलिक आयर्न, मग तो जो मेटॅलिक आयर्न आहे, सो विच इज कन्वर्टेड इनटू द corrosive प्रोडक्ट. आता मेटॅलिक आयर्नचं कन्वर्जन कशामध्ये होते बघा, तर corrosive प्रोडक्ट मध्ये काय होणार आहे, त्याचं कन्वर्जन होणार आहे. कशाचं, मेटॅलिक आयर्नचं. सो लिव्हिंग अ रेसिड्यू, तो काय करतोय, रेसिड्यू लिव्ह करतो ऑफ इंटॅक्ट ग्राफाइट, सो मिक्स्ड विथ द corrosion iron products and other insoluble constituent of the cast iron. मेटॅलिक आयर्नचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे बघा, तर corrosive प्रोडक्ट मध्ये होणार आहे. मग तो काय होतो बघा, तर रेसिड्यू लिव्ह करतोय आपल्याला. सो लिव्हिंग अ रेसिड्यू ऑफ द इंटॅक्ट ग्राफाइट, सो विच कॅन मिक्स्ड विथ द आयर्न corrosive प्रोडक्ट. मग तो काय होतो बघा, तर आयर्न corrosive प्रोडक्ट सोबत काय होतं, तो जो ग्राफाइट आहे तो काय होणार आहे, तर मिक्स होणार आहे. सो and other insoluble constituent of the cast iron, आणि other जे insoluble constituent आहेत कास्ट आयर्नचे, तर त्यासोबत काय होते, ग्राफाइट आहे तो मिक्स होतो. सो फ्लुइड corrosion स्ट्रक्चरल आहे, ते कसं ऑकर होणार आहे बघा, तर ह्या टाइप मध्ये काय होते बघा, स्ट्रक्चरल किंवा ती जी मेकॅनिकल स्ट्रेंथ असते ती काय होते, तर रिड्यूस होते. मग त्याची मेकॅनिकल स्ट्रेंथ जर रिड्यूस झाली तर काय होतंय, तर corrosion काय होते, डेव्हलप होते तिथं. सो मग आता हे कधी ऑकर होते बघा, कधी प्रोड्यूस होणार आहे, तर जेव्हा, सो दिस मे ऑकर व्हेन कंपोनेंट ऑफ द alloy इज रिमूव्ड. हे कधी ऑकर होते बघा, तर जेव्हा तो जो alloyचा जो कंपोनेंट आहे तो काय होतोय बघा, तर रिमूव्ह होतोय किंवा रिलीज होतोय त्या सोल्युशन मध्ये, तेव्हा काय होणार आहे, तर स्ट्रक्चरल corrosion मध्ये काय होणार आहे, फ्लुइड corrosion स्ट्रक्चरल ऑकर होणार आहे. फॉर एक्झाम्पल दिलेला आहे बघा. सो फर्स्ट एक्झाम्पल इज व्हॉट, दॅट इज द ग्राफाइट corrosion. हे पहिलं एक्झाम्पल आहे. सो इन दॅट द ग्राफाइट इज ॲलोट्रॉपी ऑफ कार्बन. तो जो ग्राफाइट आहे तो काय आहे बघा, तर ॲलोट्रॉपी आहे. कशाची ॲलोट्रॉपी, तर कार्बनची. देन दिस ग्राफाइट corrosion इट कॅन ऑकर इन द ग्रे कास्ट आयर्न. आता हे जे ग्राफाइट corrosion आहे ते काय
कास्ट आयर्न मध्ये काय होते तर ऑकर होते. So the metallic iron, मग metallic iron चं कन्वर्जन कशामध्ये होते तर corrosive product मध्ये होते. मग तो काय करतो रेसिड्यू लीव्ह करतो, लिव्हिंग अ रेसिड्यू ऑफ इंटॅक्ट ग्राफाइट. मग तो जो इंटॅक्ट ग्राफाइट चा रेसिड्यू लीव्ह होणार आहे, सो विच कॅन मिक्स विथ द आयर्न corrosive product. तो जो ग्राफाइट आहे तो काय होतोय बघा, सो विच कॅन मिक्स विथ द आयर्न corrosive product सोबत मिक्स होणार आहे and other insoluble constituent of the cast iron. Then in that second example is what? Dezinkification. So in that dezinkification, so this type of corrosion it is seen in the brass. आता तो जो brass जो मेटल आहे सगळ्यांना माहित असेल, तर हे डिझिंकिफिकेशन आहे ते काय होते तर ब्रास मध्ये काय होते ते corrosion काय होते डेव्हलप होते किंवा ऑकर होते. सो that contains more than 15% zinc. आता ते डिझिंकिफिकेशन म्हणजे काय तर ब्रास मेटल वरती काय होणार आहे त्याचं corrosion डेव्हलप होते. म्हणजेच काय होतंय तर त्यामध्ये 15% काय होतंय झिंक असल्यामुळे त्या ब्रास मेटल वरती काय होतं डिझिंकिफिकेशन होते. म्हणजेच काय होतंय तर corrosion डेव्हलप होते त्यामध्ये. सो इन द ब्रास द प्रिन्सिपल प्रोडक्ट ऑफ द corrosion इज मेटॅलिक कॉपर. आता ब्रास मध्ये बघा तो जो corrosion प्रिन्सिपल प्रोडक्ट आहे corrosionचा तो कोणता आहे तर मेटॅलिक कॉपर आहे. सो विच मे डिपॉझिट ऑन द प्लांट. आणि तो काय होतोय बघा तर डिपॉझिट होतोय कशावरती प्लांट मध्ये किंवा तो जो आपली जी मशिनरी असणार आहे किंवा तो जो इंडस्ट्रियल जी मशिनरी आहे त्यावरती काय होतोय तर तो डिपॉझिट होतोय. काय डिपॉझिट होतोय तर मेटॅलिक कॉपर. त्यामुळे काय होतं बघा आता टी झिंकिफिकेशन प्रोड्यूस होणार आहे. सो ह्या डिझिंकिफिकेशन मध्ये काय बघितलं आपण तो जो ब्रास मेटल आहे त्यावरती काय होतं बघा त्यावरती 15% झिंक काय होतंय तर स्टिक होणार आहे किंवा अडहेड होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे corrosion डेव्हलप होणार आहे. मग आता त्या ब्रास मध्ये काय होते बघा मेन जो प्रोडक्ट आहे कोणता आहे तर दॅट इज द प्रिन्सिपल प्रोडक्ट ऑफ द corrosion ऑफ द मेटॅलिक कॉपर. प्रिन्सिपल प्रोडक्ट कोणता असणार आहे तर corrosion कशामुळे डेव्हलप होते तर मेटॅलिक कॉपर मुळे डेव्हलप होते आणि ते काय होते डिपॉझिट होते कशावरती तर प्लांट वरती डिपॉझिट होणार आहे. म्हणजे त्या इंडस्ट्रियल जो प्लांट आहे किंवा जी इंडस्ट्रियल मशिनरी आहे त्यावरती काय होतं डिपॉझिट होते. दॅट इज अबाउट द fluid corrosion structure. That is the third type. Then we have to see the fourth type of the corrosion. So that is what fluid corrosion biological. हा काय झाला fourth type झाला. First काय बघितलं तर fluid corrosion general, then fluid corrosion localized, then third type fluid corrosion structural, and fourth type is what fluid corrosion biological. So हा क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो, विचारला जातो. Write a note on types of corrosion or explain the types of corrosion. So you have to recall all the types. So the metallic action of the microorganisms, it can either or indirectly cause the deterioration of a metal. आता बायोलॉजिकल corrosion असल्यामुळे काय होतं बघा तर मायक्रो ऑर्गॅनिझम. बायोलॉजिकल म्हणजे सगळ्यांना लक्षात येते बायोलॉजिकल. बायोलॉजिकल म्हणजे काय तर मायक्रोबियल मुळे काय होणार आहे मायक्रोब्स मुळे डिटोरेशन डेव्हलप होते किंवा corrosion डेव्हलप होते. आता मेटॅलिक ऍक्शन मध्ये सो द मेटॅलिक ऍक्शन ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम which can either indirectly or directly, sorry, which can either or indirectly it can cause the corrosion of a metal, sorry, or deterioration of the metal. त्यामुळे काय होतं बघा त्या मायक्रो ऑर्गॅनिझम्स मुळे काय होते तर डिटोरिएशन डेव्हलप होते. कशाचं डिटोरिएशन डेव्हलप होतंय तर त्या मेटलचं डिटोरिएशन डेव्हलप होणार आहे. सो सच अ प्रोसेस इज कॉल्ड ॲज द बायोलॉजिकल corrosion. मग त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण तर बायोलॉजिकल corrosion म्हणतोय. म्हणजे काय मायक्रो ऑर्गॅनिझम मुळे काय होणार आहे तर डिटोरिएशन डेव्हलप होते त्या मेटलमध्ये, म्हणून आपण त्या प्रोसेसला काय म्हणतोय ते कोणतं corrosion झालं तर ते बायोलॉजिकल corrosion झालं. So the next point is what? So the microorganisms it can associate with the corrosion. These are either
एरोबिक और द अनएरोबिक. आता जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स कोरोजन सोबत असोसिएट आहेत ते कसे असतात बघा, तर एक तर एरोबिक असतात किंवा अनएरोबिक असतात. असे दोन टाइप आहेत. सो द कॉजेस फॉर द बायोलॉजिकल कोरोजन आर. आता बायोलॉजिकल कोरोजन साठी बघा तर कोणते कॉजेस आहेत. तर फर्स्ट बघा प्रोड्युसिंग द corrosive एन्व्हायरमेंट. फर्स्ट काय होणार आहे बघा, तर corrosive एन्व्हायरमेंट काय होतंय, प्रोड्यूस होतंय. और अल्टरिंग द एन्व्हायरमेंटल कंपोजिशन किंवा एन्व्हायरमेंटल कंपोजिशन काय होतंय, अल्टर होतंय, चेंज होतंय. सो हे कॉजेस आहेत ते काय होतात, तर ह्यामुळे बायोलॉजिकल कोरोजन डेव्हलप होते. सो फर्स्ट पॉइंट कोणता बघितला, तर corrosive एन्व्हायरमेंट क्रिएट होते किंवा अल्टरिंग द एन्व्हायरमेंटल कंपोजिशन. काय होणार आहे, तर corrosive एन्व्हायरमेंट काय होते, प्रोड्यूस होते किंवा ते जे एन्व्हायरमेंटल कंपोजिशन आहे ते काय होते, चेंज होते. त्यामुळे काय होते, तर corrosion डेव्हलप होते त्या मशिनरी मध्ये. Then next, creating the electrolyte concentration cells on the metal surface. त्या मेटल सरफेस वरती इलेक्ट्रोलाइट कॉन्सन्ट्रेशन सेल्स जर क्रिएट झाल्या तर काय होतंय, corrosion डेव्हलप होते, बायोलॉजिकल corrosion. Then third type is what? Altering the resistance to the surface film. त्या सरफेस फिल्म वरती जर रेजिस्टन्स चेंज झाला तर काय होते बघा, तर बायोलॉजिकल corrosion डेव्हलप होते. Then next, fourth is what? Influencing the rate of anodic or the cathodic reaction. काय करतो आपण, एनोडिक किंवा कॅथोडिक रिएक्शन हे काय करणार आहे, तर इन्फ्लुएन्स करणार आहे. So here is some one reaction is given. So what is that? All of you see that the sulfates it is having the reacted with the anaerobic bacteria or anaerobic microbes and reducing the it reduces the bacteria, having the reducing bacteria. Then add is the hydrogen sulfide. Then what is the product? Hydrogen sulfide plus calcium sulfide. Then see this, here it is having the on iron in soil. On iron in soil, here is the iron sulfide. This is the corrosive product or corrosion product. So रिएक्शन मध्ये काय केलं बघा, सल्फेट्स वरती एरोबिक बॅक्टेरिया किंवा एरोबिक मायक्रोब्स काय झाले, ऍक्ट झाले. रिड्युसिंग बॅक्टेरिया काय केले, रिड्यूस केले. देन हेड इज हॅविंग द फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन सल्फाइड प्लस कॅल्शियम सल्फाइड. देन ऑन आयर्न इन सॉइल, आता सॉइल मध्ये आयर्न असेल, आयर्न sulfide. This is the corrosive product. So this is called as the corrosive product. So the role of biological corrosion. So the role आहे biological corrosion. So it may be explained using the anaerobic sulfate. मग तो जो biological role आहे corrosionचा तो कसा एक्सप्लेन करतो आपण, तर using the anaerobic sulfate. Anaerobic sulfate यूज करून आपण काय करतोय, तर तो रोल आहे तो एक्सप्लेन करतो. सो रिड्युसिंग द बॅक्टेरिया इन स्लाइटली ऍसिडिक और द अल्कलाइन सॉइल्स. तर ते जे बॅक्टेरिया आहेत ते काय करतो आपण, रिड्यूस करतो इन स्लाइटली ऍसिडिक और द अल्कलाइन सॉइल, ऍसिडिक किंवा अल्कलाइन सॉइल मध्ये. सो सिंपल आहे हा पॉइंट, फ्लुइड corrosion बायोलॉजिकल corrosionच्या टाइप मध्ये. तर आपण हे बायोलॉजिकल corrosion कसं प्रोड्यूस होतं बघितलं, तर यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम ही जी मेटॅलिक ऍक्शन आहे, मेटॅलिक ऍक्शन ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम्स, तर ती काय होते, इट कॅन बी आयदर और इनडायरेक्टली. काय होते त्यामुळे, डिटोरिएशन कॉज होते. कशावरती, तर त्या मेटलचं डिटोरिएशन कॉज होणार आहे. मग त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण, तर बायोलॉजिकल corrosion म्हणतो. सो आता ते जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, सो ते corrosion सोबत काय तर असोसिएटेड आहेत. तर ती झाले तर कोणते कोणते आहेत बघा, तर एरोबिक मायक्रोब्स किंवा अनएरोबिक मायक्रोब्स. तर ह्यामुळे काय होतं बघा, so this causes the causes of the biological corrosion are
आता बायोलॉजिकल करोजनचे कॉजेस बघा कोणते कोणते आहेत. तर फर्स्ट कॉज बघा कोणता आहे. तर इट प्रोड्युसिंग द करोसिव्ह एन्व्हायरमेंट. काय होतं करोसिव्ह एन्व्हायरमेंट काय होतं प्रोड्यूस होतं किंवा अल्टरिंग द एन्व्हायरमेंटल कंपोजिशन किंवा एन्व्हायरमेंटल कंपोजिशन काय होणार आहे अल्टर होणार आहे चेंज होणार आहे. then next is what creating the electrolyte concentration. इलेक्ट्रोलाइट कॉन्सन्ट्रेशन आहे ते काय होते तर क्रिएट होते ऑन द मेटल सरफेस त्या मेटल सरफेस वर. then altering the resistance to the surface film. आपण काय करतोय तर सरफेस फिल्म वरचा जो रेजिस्टन्स आहे तो काय होतो अल्टर होतो चेंज होतो त्यामुळे काय होतं बायोलॉजिकल करोजन डेव्हलप होते. then फोर्थ टाइप इज व्हाट त्याचा जो एनालिटिक आणि कॅथोडिक रिएक्शनचा जो रेट आहे तो काय होतोय इन्फ्लुएन्स होतो. then reaction can be given so surface having the anaerobic microorganisms having reducing bacteria. So there is a formation of hydrogen sulfide plus calcium sulfide. So and when on iron in soil there is a formation of iron sulfide. This is the corrosive product or corrosion product. So the role of biological corrosion. मग तो जो रोल आहे बायोलॉजिकल करोजनचा तो आपण कसा एक्सप्लेन करतो बघा. सो विच कॅन बी एक्सप्लेन्ड युजिंग द अनाएरोबिक सल्फेट. अनाएरोबिक सल्फेट काय करतो आपण सोबत एक्सप्लेन करतो. तो हॅविंग द रिड्यूसिंग bacteria in slightly acidic or the alkaline soil. Okay. The next point is what? Next point is remaining. What is that? So the role of biological corrosion. So it can be explained using the anaerobic sulfate reducing bacteria in slightly acidic or alkaline soil. So this point can be repeated. Okay. Then we have to see the next point. So what is the next point? Prevention and the control of corrosion. प्रिव्हेन्शन आणि करोजन कंट्रोल कसं करायचं हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे एक्झाम मध्ये हा विचारला जातो. सो हाऊ टू प्रिव्हेंट फ्रॉम करोजन और एक्सप्लेन द प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल फॉर द करोजन असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो एक्झामला. तुम्हाला येतो क्वेश्चन हा कंपल्सरी. सो तर त्यामध्ये प्रिव्हेन्शन आणि कंट्रोल कोणते कोणते आहेत करोजन साठी तर ते आपण स्टडी करूया. सो फर्स्ट आहे सिलेक्शन ऑफ द प्रॉपर मटेरियल. मटेरियलचं प्रॉपर सिलेक्शन करायचं. देन प्रॉपर डिझाईन ऑफ द इक्विपमेंट. त्या इक्विपमेंटचं प्रॉपर डिझाईन. देन थर्ड काय आहे बघा कोटिंग्स अँड द लाइनिंग्स. थर्ड काय असणार आहे कोटिंग आणि लाइनिंग. देन फोर्थ कोणता कंट्रोल आणि प्रिव्हेन्शन असणार आहे तर अल्टरिंग द एन्व्हायरमेंट चेंज करायचं. देन नेक्स्ट इज व्हाट इनहिबिटर्स. देन नेक्स्ट इज व्हाट cathodic protection. This is the cathodic protection. Then in that cathodic protection there are two types.
So what are that? Sacrificial anode method and impressed EMF method. Then 7 type is what? 7 prevention and control is what? Anodic protection. Then त्यामध्ये 7 type आहेत बघा. So we have to study one by one. Prevention and the control. So in that, it is having the selection of a first type. All of you see that it is having the selection of the proper material. Proper material चं काय करायचं? Proper selection करायचं. So it is having the the corrosion should not be permitted in the fine mesh wire screens. आता ते जे corrosion आहे ते कुठं परमिट होत नाही बघा, तर फाईन मेश वायर स्क्रीन ज्या इक्विपमेंट मध्ये काय करतो आपण, फाईन वायर मेश स्क्रीन आहेत त्या काय करतो, अटॅच करतो. तिथं काय होत नाही, करोजन जास्त प्रमाणामध्ये डेव्हलप होत नाही किंवा इट शुड नॉट बी परमिटेड. तिथं करोजन परमिट होऊ शकत नाही, तिथं करोजन होऊ शकत नाही. कशामुळे, तर फाईन मेश वायर स्क्रीन असल्यामुळे. सो orifices and other items which dimensions are critical and changes are not permitted. आता orifice आणि other जे आयटम्स असतात त्याचे डायमेन्शन्स असतात ते कसे असतात, क्रिटिकल असतात. त्यामुळे चेंजेस त्यामध्ये आपण करू शकत नाही किंवा सो द चेंजेस विच आर नॉट परमिटेड, चेंजेस आपण परमिट करू शकत नाही तिथं. सो द नॉन मेटॅलिक मटेरियल्स विल बी युजफुल. आता नॉन मेटॅलिक मटेरियल्स आहेत ते कसे असतात बघा, सो इट कॅन बी युजफुल and attractive from the point of view of economics and the performance. आता ते जे नॉन मेटॅलिक मटेरियल्स आहेत ते कसे असणार आहेत, तर युजफुल असणार आहेत. आणि ते कसे आहेत बघा, तर अट्रॅक्टिव्ह आहेत फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ इकॉनॉमिक्स अँड परफॉर्मन्स. त्याचा परफॉर्मन्स पण कसा असणार आहे, नॉन मेटॅलिक मटेरियलचा चांगला असणार आहे. त्याचा यूज पण ते युजफुल पण असणार आहेत त्या प्लांट मध्ये, म्हणजेच त्या इंडस्ट्रियल प्लांट मध्ये यूज करण्यासाठी किंवा ती जी मशिनरी आहे त्यामध्ये आपण नॉन मेटॅलिक मटेरियल्स आहेत ते काय करू शकतो, यूज करू शकतो. वाय वी हॅव टू यूज दॅट नॉन मेटॅलिक मटेरियल्स, बिकॉज वी हॅव टू प्रिव्हेंट अँड कंट्रोल द करोजन. आपल्याला काय करायचं आहे, करोजनचा प्रिव्हेंशन आणि कंट्रोल करायचं आहे. म्हणून आपण त्यामध्ये काय करणार, तर नॉन मेटॅलिक मटेरियल्स आहेत ते यूज करणार आणि ते युजफुल पण आहेत आणि अट्रॅक्टिव्ह पण आहेत. कशा, फ्रॉम द पॉइंट व्ह्यू ऑफ इकॉनॉमिक्स अँड द परफॉर्मन्स. So this should be considered. आता हे आपण काय करतो, कन्सिडर करतो. So if the strength, temperature and design specifications are necessary. आपण हे काय केले, तर कन्सिडर केले. कन्सिडर केले त्यांची स्ट्रेंथ, त्याचं टेम्परेचर आणि त्यांचे डिझाईन स्पेसिफिकेशन्स आहेत ते पण काय आहेत, तर आपल्याला ते पण बघणं काय आहे, नेसेसरी आहे, इम्पॉर्टंट आहे. सो द परमिसिबल करोजन, ते जे परमिसिबल करोजन रेट्स आहेत, सो दीज आर इम्पॉर्टंट फॅक्टर्स. ते कशा आहेत बघा, तर ते इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहेत अँड डिफर विथ दर इक्विपमेंट. आणि ते काय आहेत, तर इक्विपमेंट नुसार डिफरंट आहेत. सो द अप्रिशिएबल करोजन इट कॅन बी परमिटेड फॉर द टँक्स. अप्रिशिएबल जे करोजन आहे ते बघा टँक्स मध्ये काय केलं जातं, परमिट केलं जातं. अँड लाईन्स इफ अँटिसिपेटेड अँड अलाउड फॉर थिकनेस इन इट्स डिझाईन. आणि ते काय करतो आपण, त्या थिकनेस ते डिझाईन आहे त्याच्या थिकनेस साठी काय करतो आपण, तर ते अलाउ करतो. सो आपण प्रॉपर मटेरियलचं सिलेक्शन कसं करणार आहे बघा, तर त्यामध्ये फाईन मेश वायर स्क्रीन्स आहेत त्यामध्ये करोजन परमिट होत नाही. फाईन मेश वायर स्क्रीन मध्ये करोजन काय होणार नाही, तर परमिट होणार नाही. सो देन ओरिफायसेस अँड द अदर ओरिफायसेस आणि अदर जे आयटम्स असतात, सो विच इज हॅव्हिंग इन विच डायमेन्शन्स आर क्रिटिकल. त्याचे डायमेन्शन्स कसे असतात, क्रिटिकल असतात आणि ते जे चेंजेस असतात ते आपण काय करू शकत नाही, तर परमिट करू शकत नाही त्यामध्ये चेंज करण्यासाठी. सो नॉन मेटॅलिक मटेरियल्स आहेत ते कसे आहेत बघा, तर युजफुल आहेत. ते युजफुल पण आहेत आणि अट्रॅक्टिव्ह पण आहेत फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ इकॉनॉमिक्स आणि परफॉर्मन्स नुसार. सो दिस शुड बी कन्सिडर्ड. आता हे काय करतोय आपण, कन्सिडर करतो. So if the strength, temperature and the design specifications are necessary. त्यांचे स्ट्रेंथ, टेम्परेचर आणि त्याचे डिझाईन स्पेसिफिकेशन्स काय आहेत, तर इम्पॉर्टंट आहेत, ते आपल्याला
चेक करावं लागणार आहे. सो मग परमिसिबल करोजन रेट्स आहेत ते काय आहेत बघा. सो दीज आर इम्पॉर्टंट फॅक्टर. ते काय आहेत तर इम्पॉर्टंट फॅक्टर आहेत. सो विच कॅन डिफर विथ द इक्विपमेंट आणि ते काय आहेत तर डिफर आहेत इक्विपमेंट नुसार. सो त्यानंतर नेक्स्ट काय पॉईंट आहे बघा तर ऍप्रिशिएबल करोजन. आता हे करोजन काय केलेलं आहे तर परमिट केलेलं आहे कुठं तर टँक साठी आणि लाईन साठी. सो इफ अँटिसिपेटेड अँड अलाउड फॉर द थिकनेस इन इट्स डिझाईन. आणि थिकनेस साठी काय करतो आपण ते हा डिझाईन थिकनेस साठी काय करतो आपण अलाउ करतोय ते. सो द नेक्स्ट we have to see the next prevention and control. What is that? Proper design of the equipment. त्या equipment proper design. So in the design of equipment, त्या equipment च्या design मध्ये so the number of fittings such as baffles, stiffeners, drain nozzles, location of the walls and pumps, it should be considered. त्यामध्ये काय करतो आपण कन्सिडर करतो. ते जे इक्विपमेंटचे जे डिझाइन आहे त्यामध्ये काय असतात बघा तर नंबर ऑफ फिटिंग्स असतात. इक्विपमेंट आहे म्हटल्यानंतर त्यामध्ये काय इन्क्लूड असणार तर फिटिंग्स इन्क्लूड असणार. मग त्यामध्ये कोणते कोणते बघा तर त्यामध्ये बॅफल्स, स्ट्रिपनर किंवा ड्रेन नोझल्स किंवा वॉलचं लोकेशन, पंपचं लोकेशन, सो इट शुड बी कन्सिडर्ड. हे काय करायला लागतं आपल्याला तर कन्सिडर करायला लागतं. म्हणजे जेव्हा आपण प्रॉपर डिझाईन बनवणार आहे इक्विपमेंटचं तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ते बॅफल्स, पंप्स किंवा वॉल्स त्याचं लोकेशन हे सगळं व्यवस्थित प्रॉपरली काय करावं लागणार आपल्याला डिझाईन करावं लागणार त्या इक्विपमेंटचं. सो वी हॅव टू अवॉइड द corrosion. So the corrosion can be minimized. आता ते जे corrosion आहे ते काय करू शकतो आपण मिनिमाइज करू शकतो, कमी करू शकतो. कसं कमी करणार आहे बघा. सो द इक्विपमेंट डिझाईन फॅसिलिटीज. तर इक्विपमेंटचं डिझाईन जर फॅसिलिट असेल तर सो इन दॅट इल्युमिनेशन ऑफ द प्रिव्हायसेस आपण कसं मिनिमाइज करू शकतो बघा corrosion. तर प्रिव्हायसेस आहेत ते काय करतो आपण इलिमिनेट करतो. देन कम्प्लीट ड्रेनेज ऑफ द लिक्विड. त्या लिक्विडचं काय करायचं कम्प्लीट ड्रेनेज करायचं. त्या म्हणजे जेव्हा ती प्रोसेस कम्प्लीट होईल त्या जो इक्विपमेंट आपण जे यूज करणार आहे त्यामध्ये जे आपण कोणतं लिक्विड यूज करतो ते लिक्विड यूज करून झाल्यानंतर जेव्हा ती प्रोसेस कम्प्लीट होणार आहे पूर्ण जेव्हा ती प्रोसेस कम्प्लीट झाली तर आपण काय करणार आहे तर कम्प्लीट ड्रेनेज करणार आहे त्या लिक्विडचं. म्हणजे ते लिक्विड पूर्णपणे आपण ड्रेन करणार आहे त्या इक्विपमेंट मधून. देन इज ऑफ क्लिनिंग. क्लिनिंग कसं असलं पाहिजे तर इझी असलं पाहिजे. अशा म्हणजे प्रॉपर डिझाईन बनवताना अशा प्रकारे आपण बनवलं की याच्यामध्ये इझी क्लिनिंग आपण त्या इक्विपमेंटचा करू शकतो. देन इज ऑफ इन्स्पेक्शन अँड द मेंटेनन्स. आपण इझिली ते इक्विपमेंट आहे ते इन्स्पेक्शन करू शकतो आणि त्याचा मेंटेनन्स पण काय करू शकतो इझिली त्याचा मेंटेनन्स आपल्याला ठेवता आला पाहिजे. अशा प्रकारे काय करायचं तर त्या इक्विपमेंटचं प्रॉपर डिझाईन प्रिपेअर करायचं. सो अ डायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन द टू मेटल्स. आता दोन मेटल मध्ये काय होतं बघा आता डायरेक्ट कॉन्टॅक्ट येतो. सो टू मेटल्स इट शुड बी अवॉइडेड. आता तो काय करतो आपण तर अवॉइड करतो. सो इफ दे आर सेपरेटेड वाइडली इन द इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट. ते जर वाइडली जर सेपरेट झाले इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट मधून तर त्याचा जो डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे तो काय करायचा आहे दोन मेटलचा आपल्याला तर अवॉइड करायचा आहे. इट शुड बी अवॉइडेड. सो इफ दे आर सेपरेटेड वाइडली इन द इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट ते काय होतात बघा तर सेपरेट होतात इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट मध्ये. मग त्यांचा कॉन्टॅक्ट येऊ शकतो तिथं. सो नेक्स्ट आपण प्रॉपर डिझाईन ऑफ इक्विपमेंट मध्ये बघा काय बघितलं यामध्ये तर यामध्ये आपण काय करणार आहे बघा. सो इन द डिझाईन ऑफ द इक्विपमेंट त्यामध्ये नंबर ऑफ फिटिंग्स काय असतात त्या इक्विपमेंट मध्ये अवेलेबल असतात. मग कोणते कोणते तर बॅकफल, स्टिफनर किंवा पंपचं लोकेशन किंवा वॉलचं लोकेशन किंवा जे ड्रेन नोझल्स असतात म्हणजे जिथून आपल्याला लिक्विड ड्रेन करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण जिथून प्रोडक्ट कलेक्ट करणार आहे किंवा ट्रेनिंग नोझल्स असतात तर ते काय करायचे आहे तर ते प्रॉपरली आपल्याला काय करायचे आहे व्यवस्थित त्यांचं फिटिंग आहे त्या डिझाईन मध्ये किंवा त्या इक्विपमेंट मध्ये व्यवस्थित प्रॉपरली फिक्स करायचं आहे. मग corrosion आपण मिनिमाइज करू शकतो. मग कसं करू शकतो बघा मिनिमाइज तर त्यामध्ये इलिमिनेशन ऑफ द प्रिव्हायसेस. प्रिव्हायसेस आहेत ते काय करतो आपण इलिमिनेट करतो. देन आपण काय करतो त्या लिक्विडचं कम्प्लीट ड्रेनेज करतो. देन इज ऑफ क्लिनिंग. क्लिनिंग कसं करतो
अशा प्रकारे आपण डिझाईन प्रॉपर बनवणार आहे त्या इक्विपमेंटचं की त्याचं क्लिनिंग कसं असलं पाहिजे तर इझी असलं पाहिजे. देन इज ऑफ इन्स्पेक्शन अँड द मेंटेनन्स. तो जो इझिली आपण इन्स्पेक्ट करू शकतो आणि मेंटेनन्स पण त्याचा इझी ठेवू शकतो त्या इक्विपमेंटचा. तर अशा प्रकारे काय करायचं आहे आपल्याला तर त्यामध्ये इक्विपमेंटचं प्रॉपर डिझाईन प्रिपेअर करायचं आहे. आता आपण काय करणार आहे बघा तर ते जे दोन मेटल्स आहेत त्यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे तो काय करायचा आहे आपल्याला इट शुड बी मस्ट अवॉइडेड. तो अवॉइड करायचा आहे. सो इफ दे आर सेपरेटेड वाइडली इन द इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट, ते जर वाइडली इलेक्ट्रोकेमिकल ग्रेडियंट मध्ये जर सेपरेट होत असतील देन third type is what? Coatings and the linings. So in that coatings and the linings, so the non-metallic coatings and the linings, it can be applied on the steel. आता नॉन मेटॅलिक कोटिंग आणि लाइनिंग आहेत ते काय करतो आपण स्टील वरती अप्लाय करतो. सो अँड अदर मटेरियल्स ऑफ द कन्स्ट्रक्शन इन ऑर्डर टू कॉम्बॅट द corrosion. आणि मटेरियल्स ऑफ द कन्स्ट्रक्शन आहे. सो इन ऑर्डर टू कॉम्बॅट द corrosion. So next बघा, so appropriate method such as electroplating, cladding or organic coatings it should be considered. आता ह्यामध्ये कोटिंग आणि लाइनिंग मध्ये बघा तर appropriate मेथड यूज केल्या जातात बघा कोणत्या तर इलेक्ट्रोप्लेटिंग करायचं त्या मेटलचं किंवा क्लॅडिंग किंवा ऑर्गॅनिक कोटिंग्स इट शुड बी कन्सिडर्ड. काय करतो आपण ते जे ऑर्गॅनिक कोटिंग आहे ते काय करणार आहे तर आपण कन्सिडर करणार आहे. आपण काय केलं बघा तर ऑर्गॅनिक कोटिंग काय केलं कन्सिडर केलं. सो द ऑर्गॅनिक कोटिंग्स दीज आर used as a lining in equipment such as tanks, piping, pumping lines and shipping containers. आता हे जे ऑर्गॅनिक कोटिंग आहे ते कशासाठी यूज होते बघा तर ऑर्गॅनिक कोटिंग बघा तर इक्विपमेंट मध्ये यूज होतंय कोणते कोणते आता सच as टँक्स मध्ये, पाइपिंग मध्ये, पंपिंग लाईन्स मध्ये आणि शिपिंग कंटेनर्स मध्ये काय होणार आहे ते ऑर्गॅनिक कोटिंग यूज होणार आहे. देन एक्झाम्पल्स what are the examples? So ceramic, carbon brick, plastic, elastic, glass coated, organic. तर हे काय झाले ते एक्झाम्पल झाले. कोणते कोणते एक्झाम्पल बघा सिरेमिक, कार्बन ब्रिक, प्लास्टिक, इलास्टिक, ग्लास कोटेड आणि ऑर्गॅनिक. सो अ थिन नॉन reinforced paint like coating of less than 0.75 mm thick. आता ते जे कोटिंग आहे पेंट लाईक कोटिंग बघा कोणतं तर थिन नॉन reinforced पेंट. नॉन reinforced पेंट काय करतो आपण त्यामध्ये त्या मटेरियलला यूज करतो लाईक कोटिंग सारखं असणार आहे. ऑफ लेस दॅन किती असणार आहे बघा तो तर 0.75 mm पेक्षा कमी थिक असला पाहिजे तो. Then example see that first example tin plate फूड कंटेनर साठी आपण यूज करतो. फूड कंटेनर साठी बघा मोस्टली टीन कोटेड जे प्लेट्स असतात तीन प्लेट आपण यूज करणार आहे. देन लीड टीबी कोटिंग, टर्नी प्लेट, रूफिंग्स मध्ये काय करतो आपण तर लीड कोटिंग काय करतोय प्रोव्हाइड करतोय. देन third type is what? Third example is what? Aluminum coated steel. That is high temperature conditions. So having the aluminum coated steel having the high temperature conditions. Then fourth example is what? Zinc coated steel. So many atmospheric conditions. Zinc coated steel आहे ते काय करतो आपण तर मेनी ऍटमॉस्फेरिक कंडिशन्स मध्ये काय करतोय तर यूज करतो. सो क्लॅडिंगचा अर्थ बघा काय आहे. सो क्लॅडिंग मीन्स व्हॉट दॅट इज द मेकॅनिकल बॉन्डिंग. क्लॅडिंग म्हणजे काय होतं त्याचं मेकॅनिकल बॉन्डिंग होतं त्या इक्विपमेंटचं.
So what we have studied in the coating and the lining for the prevention and control of the corrosion. So ह्यामध्ये जी नॉन मेटॅलिक कोटिंग आणि लाइनिंग आहे ते काय करतो आपण तर त्या स्टील वरती अप्लाय करतो. So it can be applied in the steel and other materials of the construction in order to combat the corrosion. Then appropriate methods बघा कोणते यूज करतो आपण appropriate methods तर इलेक्ट्रोप्लेटिंग, क्लॅडिंग किंवा ऑर्गॅनिक कोटिंग्स काय करतो आपण इट शुड बी कन्सिडर. आपण काय करतो त्या मेटल्स वरती तर इलेक्ट्रोप्लेटिंग, क्लॅडिंग आणि ऑर्गॅनिक कोटिंग्स त्या मेटल वरती करणार आहे. सो मग नेक्स्ट बघा काय पॉइंट आहे त्यामध्ये ऑर्गॅनिक कोटिंग्स आहे ते काय होतंय तर युजफुल आहे किंवा यूज ॲज अ लाइनिंग इन द इक्विपमेंट. ते ऑर्गॅनिक कोटिंग आपण काय करतोय इक्विपमेंट मध्ये लाइनिंग देण्यासाठी काय करतोय यूज करतोय सच ॲज टँक्स, पाइपिंग, पंपिंग लाईन्स मध्ये आणि शिपिंग कंटेनर्स मध्ये काय करणार आहे आपण ऑर्गॅनिक कोटिंग यूज करतोय. देन एक्झाम्पल्स कोणते कोणते आहेत बघा तर सिरॅमिक, कार्बन ब्रिक, प्लास्टिक, इलास्टिक, ग्लास कोटेड or the organic. Then a thin non-reinforced paint like coating. Thin आणि non reinforced paint आहे तर लाईक कोटिंग सारखा असतो तो सॉफ्ट लेस दॅन 0.75 mm थिक. तो किती असला पाहिजे बघा कोटिंग आहे ते तर 0.75 mm थिक पेक्षा कमी असलं पाहिजे. देन next we have to study the examples. So what are that examples? First is what? Tin coated steel. That is the tin plate. So it can be used in the food containers. Tin coated steel आहे ते आपण food containers मध्ये use करतो. Then lead. So in that lead coating there is a thermoplate. So in that thermoplate roofings are there. So from roofings मध्ये काय करतो आपण lead coating use करतो. Then third is what? Aluminum coated steel. So it is used in the high temperature condition. High temperature conditions मध्ये काय करणार आहे आपण यूज करणार आहे. Then zinc. So zinc मध्ये बघा so zinc in that zinc coated steel many atmospheric conditions ला काय होतं यूज होतं. Then cladding means what? That is the mechanical bonding. Then fourth is what? Altering the environment means was changing the environment. So in that removing air from the boiler feed water prevent the influence of the water on the steel. आपण काय करतो बघा तर त्या बॉयलर मधली एअर आहे ती काय करणार आहे तर आपण रिमूव्ह करणार आहे. So removing the air from the boiler feed. So the water can prevent the influence of the water on the steel. मग तो जो वॉटर आहे तो काय प्रिव्हेंट करतो बघा तर इन्फ्लुएन्स द वॉटरचा स्टील वरती इन्फ्लुएन्स असणार तो काय करतो वॉटर आहे तो प्रिव्हेंट करणार आहे. सो रिड्यूसिंग द एरिएशन रिड्यूस झाल्यानंतर इट कॅन प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ ऑक्साइड फिल्म. काय होतं बघा तर एरिएशन रिड्यूस झाल्यामुळे काय होतंय तर इथे ऑक्साइड फिल्म काय होते प्रोड्यूस होते इन द स्टेनलेस स्टील अलाइज बाय द ऍसिडिक मीडिया. तर एरिएशन जर रिड्यूस झालं तर काय होणार आहे ऑक्साइड फिल्म काय होते फॉर्म होते कशावरती तर स्टेनलेस स्टील अलाइज वर कोणत्या मीडिया थ्रू तर ऍसिडिक मीडिया थ्रू काय होते तर ती काय होणार आहे तर फॉर्म होणार आहे ऑक्साइड फिल्म. देन third is what? Pumping the inert gas into the solution. त्या सोल्युशन मध्ये काय करतो आपण इनर्ट गॅस काय करणार आहे तर पंप करणार आहे. देन रिड्यूसिंग द टेम्परेचर काय करायचं रिड्यूस करायचं. देन इलिमिनेटिंग द मॉइश्चर काय करतो आपण इलिमिनेट करतो. देन नेक्स्ट इज व्हॉट रिड्यूसिंग द व्हेलॉसिटी काय करणार आहे आपण तर रिड्यूस करणार आहे. सो इन दॅट अल्टरिंग द एन्व्हायरमेंट आपण काय करतो चेंज करतो. मग त्यामध्ये काय काय केलं आपण तर एअर काय केली रिमूव्ह केली कुठून तर बॉयलर मधून. सो बॉयलर फीड मधून. मग त्यामध्ये काय करते बघा सो वॉटर प्रिव्हेंट द इन्फ्लुएन्स ऑफ द वॉटर ऑन द स्टील. मग तो जो
वॉटरचा जो स्टीलवरती इन्फ्लुएन्स होणार आहे तर तो काय करतोय तर तो प्रिव्हेंट होतोय. कशामुळे तर आपण एअर रिमूव्ह केल्यामुळे. सो रिड्युसिंग द एरिएशन रिड्यूस केल्यामुळे. सो इट कॅन प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ ऑक्साइड फिल्म. काय होते तर ऑक्साइड फिल्म काय होते फॉर्म होते. सो इन द स्टेनलेस स्टील अलाइज बाय द ऍसिडिक मीडिया. एरिएशन रिड्यूस केल्यामुळे ऑक्साइड फिल्म जी फॉर्म होणार असते स्टेनलेस स्टील अलाइज मध्ये विथ द हेल्प ऑफ ऍसिडिक मीडिया ती काय होत नाही प्रिव्हेंट होते फॉर्म होत नाही. तर कशामुळे आपण एरिएशन रिड्यूस केल्यामुळे. देन पंपिंग द इनर्ट गॅस इनटू द सोल्युशन. जो इनर्ट गॅस असतो तो काय करतो आपण त्या सोल्युशन मध्ये पंप करतो इनर्ट गॅस आहे तो. त्यामुळे करोजन प्रिव्हेंट होऊ शकतं. देन रिड्युसिंग द टेम्परेचर जर आपण रिड्यूस केलं तर. देन इलिमिनेटिंग द मॉइश्चर जर आपण त्यामध्ये इलिमिनेट केलं तर त्यामधलं जे मॉइश्चर आहे. देन रिड्युसिंग द व्हेलॉसिटी जर आपण कमी केली तर काय होऊ शकतं तर करोजन पासून प्रिव्हेन्शन होऊ शकतं बाय अल्टरिंग द एन्व्हायरमेंट. ह्या सगळ्या ज्या एन्व्हायरमेंटल ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण चेंज केल्या तर काय होऊ शकतं तर करोजन पासून प्रिव्हेन्शन होऊ शकतं. देन नेक्स्ट फिफ्थ टाइप इज व्हॉट फिफ्थ प्रिव्हेन्शन इज व्हॉट there is a inhibitors. So in that inhibitors so the corrosion inhibitors these are added to the environment to decrease the corrosion of metals. आता corrosion inhibitors काय करतो आपण तर एन्व्हायरमेंट मध्ये ऍड करतो. कशासाठी ऍड करतो बघा तर टू डिक्रीज द corrosion of मेटलचं corrosion जे आहे ते काय होण्यासाठी डिक्रीज होण्यासाठी आपण काय करतोय तर इनहिबिटर्स आहेत ते काय करतोय तर ऍड करतो. सो दिस फॉर्म द प्रोटेक्टिव्ह फिल्म. त्यामुळे काय होतं बघा तर प्रोटेक्टिव्ह फिल्म्स काय होणार आहेत तर फॉर्म होणार आहेत. सो नेक्स्ट बघा ऍडसॉर्प्शन टाइप. फॉर एक्झाम्पल कोणता आहे तर फॉर एक्झाम्पल ऍडसॉर्ब ऑन द मेटल वरती जे काय होत आहेत तर ऍडसॉर्ब होत आहेत. देन स्कॅव्हेंजर टाइप. सो इट कॅन रिमूव्ह द corrosion एजंट. ते काय करतात बघा स्कॅव्हेंजर टाइप आहे ते तर corrosive एजंट किंवा corrosion एजंट आहेत ते काय करतात तर रिमूव्ह करतात. देन नेक्स्ट इज व्हॉट वेपर फेज टाइप. फॉर एक्झाम्पल sublime and condense on the metal surface. Sublime आणि so it can condense on the metal surface. सो इनहिबिटर्स मध्ये काय बघितलं बघा आपण तर त्याचे corrosion जे इनहिबिटर्स आहेत ते काय करतो आपण एन्व्हायरमेंट मध्ये ऍड करतो. काय ऍड करणार आहे आपण तर आपल्याला काय करायचं आहे corrosion मेटलचे जे corrosion आहे ते काय करायचं आहे आपल्याला तर डिक्रीज करायचं आहे. म्हणून आपण काय करतो इनहिबिटर्स आहे ते ऍड करतो. सो दिस फॉर्म द प्रोटेक्टिव्ह फिल्म. मग त्या इनहिबिटरचा रोल काय आहे बघा तर ते काय होतात बघा तर प्रोटेक्टिव्ह फिल्म म्हणून काय होतात ते तर ऍक्ट होतात. सो फर्स्ट टाइप इज adsorption type. So example is that absorb on the metal. Metal वरती काय होतात ते adsorption type आहे ते metal वरती adsorb होतात. Then second is what scavenger type. So it can remove the corrosion agent. ते काय करतात बघा तर corrosion agent आहेत ते remove करतात. The next type is what vapor phase type. So in that vapor phase type, so sublime and condense on the metal surface. ते काय होतात बघा तर metal surface वरती condense होतं. Then we have to see the inhibitors. See that chart. Inhibitors and the materials protected in the media. Inhibitors and having the materials protected in the media. So first is what chromates, phosphates, silicates. कोणते कोणते इनहिबिटर्स आहेत बघा हे तर क्रोमेट फॉस्फेट आणि सिलिकेट. सो कोणत्या मीडियाला प्रोटेक्ट करतात बघा तर आयर्न आणि स्टील इन द aqueous सोल्युशन. आयर्न आणि स्टील जे aqueous सोल्युशन मध्ये प्रेझेंट असतात तर त्याला हे क्रोमेट फॉस्फेट सिलिकेट काय करतात प्रिव्हेंट करतात. द नेक्स्ट ऑर्गॅनिक सल्फाइड अमाइन्स. हे जे ऑर्गॅनिक सल्फाइड जे अमाइन्स आहेत ते बघा
कोणत्या मटेरियल्स प्रोटेक्टेड इन द मीडिया? सो आयर्न अँड द स्टील. आयर्न आणि स्टील. सो इट कॅन protected in the acidic media. Then next is what? Copper sulfate. So sulfate stainless steel in the hot diluted solution of the sulfuric acid. Then next we have to see the next control and prevention is for the corrosion is cathodic protection. So in that cathodic protection, so the cathodic protection, it is based on the galvanic action between the metal of the cathode and the anode suspended in the solution. So ह्या कॅथोडिक प्रोटेक्शन मध्ये बघा काय होतंय, तर ते जे कॅथोडिक प्रोटेक्शन आहे तर ते कशावरती बेस आहे बघा, तर गॅल्व्हॅनिक ऍक्शन. कोणती कोणती गॅल्व्हॅनिक ऍक्शन? तर बिटवीन द मेटल ऑफ कॅथोडिक अँड द एनोडिक, कॅथोड अँड द एनोड सस्पेंडेड इन द सोल्युशन. कॅथोड आणि एनोड जे सस्पेंड होतात त्या सोल्युशन मध्ये, त्याच्यावरती काय आहे, तर ही कॅथोडिक प्रोटेक्शन डिपेंड आहे. सो द मेटल टू बी प्रोटेक्टेड, जे मेटल आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे, सो विच इज अ कॅथोड. ते काय आहे, तर कॅथोड आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर कॅथोड वरचा जो मेटल आहे तो प्रोटेक्ट करायचा आहे. सो दॅट इज इलेक्ट्रॉन्स आर सप्लाय. आपण काय करतो बघा, ह्यामध्ये तर इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय करतोय, तर सप्लाय करतो. सो देअर बाय dissolution of the metal to be dissolution of the metal which is suppressed. So त्यामध्ये दोन मेथड आहेत बघा, कोणत्या? The sacrificial anode method and impressed EMF method. So what we have seen in the cathodic protection, cathodic protection मध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर cathodic protection कशावरती बेस आहे बघा. So it is based on the galvanic action between the metal of the cathode and the anode in the solution. तर त्या galvanic action, त्या मेटल मधली galvanic action कोणती, तर कॅथोड आणि एनोड मध्ये. सो विच कॅन बी सस्पेंडेड इन द सोल्युशन. आणि कॅथोड आणि एनोड काय केलेले आहेत, तर सस्पेंड केलेले आहेत सोल्युशन मध्ये. सो मग आपल्याला जो मेटल प्रोटेक्ट करायचा आहे, सो विच मेड अ कॅथोड, सो दॅट इज इलेक्ट्रॉन्स आर सप्लाय. ह्यामध्ये काय करतो आपण, तर इलेक्ट्रॉन्स आहेत ते काय केले आपण, तर सप्लाय केले. सो देअर बाय डिसोल्युशन ऑफ द मेटल इज सप्रेस्ड. मग काय होते बघा, तर मेटलचं जे डिसोल्युशन आहे ते काय होतंय, तर सप्रेस होतं. सो त्यामध्ये दोन मेथड दिलेले आहेत बघा. कोणती आहे, फर्स्ट मेथड आहे ती सॅक्रिफायसल एनोड मेथड आहे, आणि सेकंड आहे ती कोणती आहे, तर इम्प्रेस्ड ईएमएफ मेथड आहे. सो वी हॅव टू सी द फर्स्ट सॅक्रिफिशियल एनोड मेथड. See this is a simple sacrificial anode. Simple sacrificial anodes. In that here it is a electrolytic solution. That is the positive and that is the positive. So these are the sacrificial anodes. This is the sacrificial anodes. That is the negative cathode is there. No corrosion is there. So the metal container to be protected. मग काय होतं बघा, हा जो मेटल कंटेनर आहे तो काय होतं, तर प्रोटेक्ट होतं. म्हणजे एनोड्स आहेत ते काय केले आपण इकडं एका टँक मध्ये घेतले आणि कॅथोड काय केलं, या बाजूला ठेवला. मग इथं कोरोजन डेव्हलप होत नाही आणि हा जो मेटल आहे तो काय होतोय, तर प्रोटेक्ट होतो इथं. सो इन दॅट anodic in that anodes there is an electrolytic solution is filled. So in this method the anode are kept in electrical contact with the metal to be protected. आता ह्या मेथड मध्ये सॅक्रिफिशियल एनोड मेथड मध्ये काय करायचं आहे, आपल्याला जो मेटल आपल्याला काय करायचा आहे, प्रोटेक्ट करायचा आहे, तो काय करतोय आपण, सो एनोड काय करतो आपण, तर इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट मध्ये ठेवतो.
हे जे एनोड्स दिसत आहेत ते काय केले आपण इलेक्ट्रोलायटिक कॉन्टॅक्ट मध्ये ठेवले. सो विथ द मेटल टू बी प्रोटेक्टेड, त्या ज्या मेटल सोबत आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे. सो दॅट इज कॅथोड. सो द एनोड्स आर sacrificed since he goes into the solution. त्या एनोड्स काय होतात तर सॅक्रिफाईस होतात जोपर्यंत ते त्या सोल्युशन मध्ये जात नाहीत तोपर्यंत. सो फॉर एक्झाम्पल for protection of iron and steel tanks, the metals such as zinc, aluminum, manganese and alloys are used as the sacrificial anodes. आता आयर्नचं प्रोटेक्शन करण्यासाठी काय आणि स्टील टँकचं काय करतो आपण, कोणते मेटल्स यूज करतोय, so the metals such as zinc, aluminum, manganese and alloys, these are used in the sacrificial methods, sacrificial anodes मध्ये काय करतो आपण ते यूज करतो. Then next is what, impressed EMF method. Second method is that impressed EMF method. So this is also known as the applied current system. ह्याला काय म्हणतो आपण तर applied current system म्हणतो. So if you first seen the diagram, impressed current cathode protection. So in that here is the cathode. So there is no corrosion is there. So this is in that tank, that is the electrolytic solution is there. So these are the anodes. Okay, anodes are positive, positive. This is the anode. So the metal to be protected. A metal काय करायचं आहे आपल्याला प्रोटेक्ट करायचं आहे. So that is the negative, plus minus, that is the plus minus for the organ. So in that impressed EMF method, ह्या मेथडला दुसरं नाव काय आहे, दुसरं applied current system. That is external voltage is impressed between the tank and the electrodes. आता ह्यामध्ये काय करतो आपण तर ती जी एक्सटर्नल मेथड आहे किंवा एक्सटर्नल व्होल्टेज आहे ते काय करतो आपण इम्प्रेस करतो बिटवीन द टँक आणि इलेक्ट्रोड मध्ये. सो द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द पॉवर सप्लाय, so which is connected to the material to be protected. आता निगेटिव्ह टर्मिनल जो पॉवर सप्लाय आहे तो काय करतो आपण तर तो मटेरियलला काय करतोय कनेक्ट करतो. So this is the negative supply. Negative terminal of the power supply, so which can be connected to the material to be protected. जे आपल्याला मटेरियल प्रोटेक्ट करायचं आहे ते काय करतो आपण तर निगेटिव्ह टर्मिनल पॉवर सप्लायला काय करतो आपण तर तो कनेक्ट करतो निगेटिव्ह सप्लाय. सो द नॅचरल गॅल्व्हॅनिक इफेक्ट इज अवॉइडेड. आणि ह्यामुळे काय होतं बघा तर तो जो नॅचरल गॅल्व्हॅनिक इफेक्ट आहे तो काय होणार आहे तो अवॉइड होणार आहे. सो and the anode is maintained positive. आणि तो जो anode आहे तो काय होतोय तर पॉझिटिव्ह काय होतंय तर मेंटेन होतं. anode काय राहणार आहे तर पॉझिटिव्ह राहणार आहे. सो ह्यामध्ये काय केलं आपण तो जो निगेटिव्ह टर्मिनल पॉवर सप्लाय आहे तो काय केला तर कनेक्ट केलं इथे. सो आपल्याला जे मटेरियल प्रोटेक्ट करायचं आहे ते. सो मग काय होतं नॅचरल गॅल्व्हॅनिक इफेक्ट आहे तो काय होतोय अवॉइड होतो आणि ते anode आहे ते काय होते तर मेंटेन होते पॉझिटिव्हला. So this anode can be maintained in the positive. Then we have to study the advantage. So what is that advantage? So the cathodic protection method, which is the simple and the most effective. आता ही जी मेथड आहे ती कशी आहे बघा तर सिंपल आणि मोस्ट इफेक्टिव्ह मेथड आहे. सो नेक्स्ट advantage is what? It is inexpensive. ती कशी आहे तर inexpensive आहे. Then next we have to see the disadvantage. So what is that disadvantage? So corrosion can be reduced to zero. Corrosion आपण corrosion काय होतं zero ला reduce होतं. Then next we have to see the anodic protection. Last point is the from the prevention and control of the corrosion. So in that anodic protection त्या मेथड मध्ये काय होतं बघा predetermined potential is applied to the metal specimen. प्रीडिटरमाइंड पोटेन्शियल आहे ते काय करतो आपण तर त्या मेटल स्पेसिमेन वरती अप्लाय करतो and the corresponding current changes are observed. आता ह्यामध्ये काय होतं तर corresponding current changes काय होतात तर ऑब्झर्व होतात कशामध्ये तर एनोडिक प्रोटेक्शन मध्ये. सो ड्युरिंग द इनिशियल स्टेजला काय होते बघा so the current increases indicating the dissolution of the metal. करंट काय होतोय इन्क्रीज होतोय
त्यामध्ये काय होतंय डिझोल्युशन, त्या मेटलचं डिझोल्युशन काय होतंय तर इन्क्रीज होतं. सो ऍडव्हान्टेज इज व्हॉट, सो ह्या मेथड मध्ये काय केलं आपण प्रीडिटरमाइंड पोटेन्शियल अप्लाय केलं मेटल स्पेसिंग वरती आणि ह्यामध्ये काय केले करस्पॉन्डिंग जे चेंजेस आहेत ते काय केले आपण ऑब्झर्व केले. हा काय झाला त्याचा ऍडव्हान्टेज झाला. देन नेक्स्ट इज व्हॉट, इनिशियल स्टेज मध्ये तो जो करंट आहे तो काय होतं इन्क्रीज होतोय इंडिकेटिंग द डिझोल्युशन ऑफ द मेटल. मेटलचं काय होतंय तर डिझोल्युशन होतं. then advantage is what, anodic protection requires a small current. anodic protection काय होतंय तर त्यामुळे स्मॉल करंट काय होतं रिक्वायर होतं. सो द corrosion cannot be reduced to the zero. corrosion आपण झिरोला रिड्यूस करू शकत नाही. हा काय झाला त्याचा डिसएडव्हान्टेज झाला. सो सिंपल लँग्वेज मध्ये आपण एनोडिक मेथड मध्ये काय सॉरी प्रोटेक्शन मध्ये काय बघितलं तर प्रीडिटरमाइंड पोटेन्शियल आहे तो काय करतो आपण मेटल स्पेसिंग वरती अप्लाय करतो. मग करस्पॉन्डिंग करंट चेंजेस आहेत ते काय होतात त्यामध्ये ऑब्झर्व होतात. आता इनिशियल स्टेजला काय होणार आहे बघा तर तो जो करंट आहे तो काय होतो इन्क्रीज होतो. मग इंडिकेटिंग द डिझोल्युशन ऑफ द मेटल. मेटलचं काय होतंय तर डिझोल्युशन होतं. सो मग ऍडव्हान्टेज काय आहे ह्यामध्ये तर तोच ऍडव्हान्टेज येणार आहे. सो प्री डिटरमाइंड पोटेन्शियल आपण काय केलं मेटल स्पेसिफिक वरती अप्लाय केलं आणि करस्पॉन्डिंग करंट चेंजेस आहेत ते काय केले आपण तर ऑब्झर्व केले. मग इनिशियल स्टेजला काय होणार आहे बघा तर द करंट इन्क्रीजेस इंडिकेटिंग द डिझोल्युशन ऑफ द मेटल. सो करंट काय होते इन्क्रीज होते. मग ह्यामध्ये ऍडव्हान्टेज कोणता आहे बघा तर ते जे एनोडिक प्रोटेक्शन आहे सो इट रिक्वायर द स्मॉल करंट रिक्वायर आहे. then disadvantage is what, corrosion cannot be reduced to zero. आपण corrosion झिरोला रिड्यूस करू शकत नाही. then second is what, this method can be applied for the metals. ही मेथड फक्त मेटल्स वरतीच अप्लाय होऊ शकते. then another next point फेरस मेटल्स आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. so wait for 1 minute. I have to take your attendance.